नमस्ते. मी बॉम्बेकराची हलवा म्हणजेच माहीमचा हलवा हे मी बनवते. त्याचं साहित्य दाखवते. ही साखर आहे, 2.5 वाट्या आहे. म्हणजे 2.5 वाट्या म्हणजे आहे ना, हे बाऊल आहेत ना, हे 2.5 वाट्या साखर घेतली आहे. त्यासाठी हे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे 1 वाटी. म्हणजे कॉर्नफ्लॉवर भेटतो ती पण ही एवढीच वाटी आहे, 1 वाटी. त्यासाठी आहे ना, हा हिरवा कलर घेतलाय थोडासा, हा लाल कलर घेतलाय थोडासा, हे वेलची पावडर आहे 1 चमचा, हे घी आहे 1/2 वाटी, आणि खरबूजच्या बिया आहेत. हे खरबूजच्या बिया मिळतात ते असे आणले, म्हणजे 2-3 चमचे आहेत. हा 1 चमचा आहे ना लिंबूचा ज्यूस आहे, 1 लिंबूचा ज्यूस आहे 1 चमचा आलाय. हे पाणी आहे, आपल्याला 4 वाट्या पाणी वापरायचं आहे या साहित्यामध्ये. त्याच्यासाठी हे म्हणजे ह्या छोटासा टोप घेतला आहे, पातेली आहे, आणि हे मिक्स करायला हे घेतलं आहे. आता मी सुरुवात करते. आधी पहिलं 2 वाट्या पाणी घेते. बरोबर मापाने पाणी घ्यायचं. जेवढं बाऊल पीठ घ्यायचं ना, तेवढे बाऊल पाणी आणि साखर घ्यायची. आता हे कॉर्नफ्लॉवर आहे ना, याच्यामध्ये टाकून आहे ना मिक्स करायचं. असं पीठ आहे ना पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता पॅन गरम करायला ठेवला आहे. आता मी त्याच्यामध्ये आहे ना 2.5 कप साखर घेतली आहे ना, ते पॅनमध्ये ओतते. त्याच्यामध्ये हे 2 वाट्या पाणी टाकायचं आहे. साखर आहे ना वितलेपर्यंत असं ढवळीत राहायचं, गॅस फास्ट करून. आता ही साखर पूर्ण विरघळली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना हे लिंबूचा रस टाकला, 1 चमचा टाकते. हे पीठ आहे ना हे असं ढवळून घ्यायचं. हे आता त्या पाकामध्ये ओतायचं आणि सारखं आहे ना हलवत राहायचं आहे. म्हणजे थोडं पण थांबायचं नाही, पटापट हलवून घ्यायचं आहे. मीडियम गॅस ठेवायचा आणि असं 20-30 मिनिटं आहे ना असं सारखं हलवत राहायचं. हे हलवत करायचं गुठली होऊ नये म्हणून. हे असं आहे ना सारखं हलवतच राहायचं आहे ते सुकेपर्यंत. थांबायचं नाही जरा पण. थांबलं तर मग गुठल्या होणार. हे असं आहे ना सारखं हलवतच राहायचं, जरा पण थांबायचं नाही. खाली लागलं नाही पाहिजे ते. असं खाली आहे ना लागलं नाही पाहिजे. आता एवढं घट्ट व्हायला आहे ना 12 मिनिटं झाली आहेत. 20 मिनिटं पूर्ण हलवत होती. एकदम 20 मिनिटं पूर्ण झालेली आहेत. आता काय करायचं आहे, ते आपण 1/2 वाटीचे घी घेतलेलं आहे ना, ते सर्व घी आहे ना थोडं थोडं टाकून आहे ना सारखं हलवत राहायचं आहे, थांबायचं नाही आहे.
घी कसं थोडं थोडं टाकत राहायचं आहे, कारण घी आहे ना त्याच्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. थांबायचं नाही, हलवायचं. हे सारखं हलवतच राहायचं आहे. मला हलवता हलवता दम लागलाय. हे सर्व पूर्ण आहे ना काचेसारखं झालं पाहिजे. आणि गॅस कसं मीडियमच ठेवलाय मी पहिल्यापासून. आता मस्त झालाय एकदम छान. हे बघा आता खाली चिपकत पण नाही, एकदम जेली सारखा बनलाय. आता मी ह्याच्यामध्ये आहे ना वेलची पावडर टाकते आणि खरबूजच्या बिया टाकते. आता खरबूजच्या बिया टाकते. आता हे आपलं छान झालेलं आहे. ह्याचा आता अर्धा भाग मी काढून घेते, कारण 2 कलर करणार आहे. हा हिरवा कलर टाकते. तुम्हाला कोणता कलर पसंत असेल ना तर तुम्ही टाकू शकता. कलर टाकल्यावर पण असं मस्त ना फेटून घ्यायचं एकदम. हे तर छान झालंय. याचं थोडं थोडं आहे ना मी 2 डब्यात काढून घेते, अर्ध अर्ध, आणि तुम्हाला दाखवते. दुसरं ते करून घेते. डब्याला घी लावून घेतलाय. आपण कसं प्लेटमध्ये पण काढू शकता. आता ह्याच्यामध्ये आहे ना मी लाल कलर टाकते. आपल्याला कसं हातामध्ये चालाकी पाहिजे, तर आपण म्हणजे एका वस्तूचे आहे ना 3-4 कलर करू शकता आपण. मी डब्यानं पहिलंच घी लावून ठेवलं होतं, म्हणजे आपली तयारी रेडी ठेवायची, कारण इथे हात थांबवायचा नाही आहे. मला मस्त हे पण झालं आहे. हे पण मी आता गॅसवरच करते आहे, म्हणजे कलर टाकून घेतला गॅसवरच, गरम करते. आता झालंय. आता मी ते डब्यात काढून घेते. गॅस बंद करते. ह्याच्या डब्यामध्ये मी ओतून घेतलाय, गरम आहे. आता ह्याला 1 तास थंड करायला ठेवायचं, आणि नंतर आपण वड्या पाडायचे आणि वड्या काढून प्लेटमध्ये घ्यायचे. आपला हलवा मस्त माहीमचा थंड झालेला आहे, एकदम मस्त थंड झाला आहे. आता मी त्याचे वड्या कापून दाखवते. असे मी सर्व वड्या कापते आणि तुम्हाला दाखवते. हे कापून घेतले. आता आपण त्याचे वडे पाडायचे. हे पाडले. आणि आतमध्ये हे बिया दिसतात ना खरबूजचे, ते आपण आहे ना भाजून घ्यायचे. का माहिती आहे का? मग हे जास्त दिवस राहिला ना मग खवट नाही होत. माहीमचा बॉम्बे करायचा हलवा मस्त छान झालाय एकदम. असा तुम्ही पण बनवा मस्त, कारण मेहनत खूप लागते, हात दुखतात, पण मस्त एकदम नरम नरम खायला. असे तुम्ही पण बनवा एकदा, मला फोटो काढून पाठवा. हलव्याचे मी छोटे छोटे पीस कापले, कारण त्यांना ते एक एक तुकडा खायला पाहिजे ना, त्याच्यासाठी मी छोटे छोटे पीस कापले.
झाले आहे, छान झाले आहे बघा. असं तुम्ही पण बनवा छान.